हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे, तो म्हणजे उपमा। तर अगदी मऊ लुसलुशीत आणि दाणेदार उपमा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 2 वाटी रवा। तर हा बारीक रवा आहे आणि या वाटीने मी तो मोजून 2 वाट्या घेतलेला आहे आणि याच वाटीने मोजून मी इथे रव्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाटी पाणी घेतलेलं आहे। त्यानंतर बारीक कट केलेला 1 वाटी कांदा, 4 ते 5 मिरच्या बारीक कट केलेल्या, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धी वाटी शेंगदाणे, 4 ते 5 चमचे तेल, चवीनुसार मीठ, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा उडीद डाळ आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने। तर सर्वप्रथम आपण उपम्यासाठी लागणारे पाणी एका गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवूया आणि दुसऱ्या गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि त्यामध्ये हा आपला रवा छान भाजून घेऊया। तर हा रवा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। तर गॅस मीडियम आचेवरच ठेवून हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। तर उपमा बनवण्यासाठी इथे मी बारीक रवा वापरलेला आहे, तुम्ही मोठा रवा वापरलात तरीही चालेल। इथे मी हा रवा असाच कोरडा भाजून घेत आहे, पण तुम्हाला तेल किंवा तूप टाकून हा रवा भाजायचा असेल तरीही तुम्ही तो भाजू शकतात। तर हे बघा 2 ते 3 मिनिटांनंतर आपला रवा छान लालसर भाजलेला आहे, तो छान हलकाही झालेला आहे। आता आपण तो थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ। तर मग आता उपमा बनवून घेऊ। त्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घालते। इथे मी तेलाचा वापर थोडा जास्तच करत आहे, म्हणजे आपला उपमा छान दाणेदार होतो। आता यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालू आणि हे छान तडतडलं की त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा उडीद डाळ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, अर्धा वाटी शेंगदाणे हे सर्व घालून घेऊ आणि हे छान परतून घेऊ। तर हे बघा 1 मिनिटानंतर हे छान परतून झालेलं आहे। आता आपण यामध्ये बारीक कट केलेला 1 वाटी कांदा घालू। तर हा कांदाही आपल्याला छान लालसर होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा आहे। तर तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान लालसर परतून झालेला आहे। आता यामध्ये लगेचच घालू आपण बारीक कट केलेली 1 वाटी कोथिंबीर। कोथिंबीर फोडणीमध्ये घातली तर त्याचा छान वास आपल्या उपम्याला येतो। आणि यामध्येच आता आपण घालूया अर्धा चमचा साखर। साखरेमुळे आपल्या उपम्याला छान चव येते। आणि हे सर्व साहित्य चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये घालूयात भाजलेला आपला रवा। तर हा रवाही आपण यामध्ये चांगला मिक्स करून घेणार आहोत आणि 1 ते 2 मिनिटं पुन्हा यामध्ये परतून घेणार आहोत। रवा परतल्यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालू आणि आपलं गरम केलेलं पाणी यामध्ये घालू। तर पाणी यामध्ये ओतत असताना सतत याला हलवत राहायचं, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत। तर हे बघा इथे मी यामध्ये सर्व पाणी घातलेलं आहे आणि याला आता आपण चांगल्या प्रकारे हलवून घेऊया। तर हे बघा अशा पद्धतीने आपला उपमा छान मऊ झालेला आहे, छान दाणेदारही झालेला आहे। आता आपण यावरती पुन्हा झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं याला असंच वाफू देणार आहोत। तर वाव, तुम्ही पाहू शकता 1 ते 2 मिनिटानंतर उपमा आपला मस्त आपल्याला हवा तसा परफेक्ट तयार आहे। तो छान वाफलाही गेलेला आहे। चला तर मग तो आता आपण सर्व करू। तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर खाण्यासाठी तयार आहे गरमागरम टेस्टी हेल्दी असा उपमा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद।